नमस्कार, मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं प्रांकित विश्व चॅनलवर स्वागत करते। आज आपण करणार आहोत भोगीची भाजी। भोगीच्या भाजीसाठी लागणारे साहित्य: सुरुवातीला एका कढईमध्ये जिरे भाजून घेऊ। त्याच कढईमध्ये तीळही भाजून घेऊ। आपण कढईमध्ये कांदा घालून त्यावर 1 चमचा तेल घालून भाजून घेऊ। कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेऊया। एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले तीळ व जिरे घेऊन ते बारीक करून घेऊ। आता आपली तिळाची व जिऱ्याची पूड तयार झालेली आहे। मिक्सरच्या भांड्यात कांदा, खोबरे, लसूण, आले आणि थोडीशी कोथिंबीर घालून मिक्सरला फिरवून घेऊ। आपले वाटण तयार झालेले आहे। एका कढईमध्ये 1 पळी तेल घेऊन थोडा वेळ तेल गरम करून घेऊ। गरम तेलात जिरे, मोहरी, हिंग, त्यामध्ये वाटण घालू।
वाटणाला तेल सुटेपर्यंत परतून घेऊ। परतलेल्या वाटणामध्ये कांदा लसूण मसाला, चवीपुरते मीठ, गरम मसाला घालून मिक्स करून घेऊ। मिक्स झाल्यानंतर त्यात हरभरा, पावटा, फ्लॉवर, घेवड्याची शेंग, गाजर व शेवग्याची शेंग, टोमॅटो, शेंगदाणे आणि वाटाणा घालून मिठाच्या पाण्यात घातलेले वांग आणि बटाटा घालून मिक्स करून घेऊ। चिमूटभर साखर घालू म्हणजे आपल्या भाजीला कट चांगला येईल। कढईमध्ये उकळलेले पाणी घालू म्हणजे की आपली भाजी लवकर शिजते। भाजी उकळल्यानंतर शेंगदाण्याचे कूट व तीळ व जिरेची पूड घालू। कढईवर झाकण ठेवून भाजी 20 ते 25 मिनिटे शिजण्यासाठी ठेवू। झाकण काढू। भाजी छान अशी शिजलेली आहे। आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे। त्यात कोथिंबीर घालू। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका। थँक्यू।